सो मंडळी फायनली अर्जुन पण आलेला आहे आणि आता जबाबदारी घेतलेली आहे स्वतः मालक. तर इकडे चिकन ऍड करतोय आता. इकडे आना एकदम एक्साइटेड आहे. मंडळी फायनली इकडे मेन प्रोसेसला लागलेला आहे आता चिकन बनवायला, म्हणजे प्रोसेसिंगला. आता इकडे शिजत ठेवायचं आहे, ग्रेव्ही मध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आणि इकडे पूर्ण टीम आहे आमची, दादा वगैरे सर्व. आणि इकडे संपूर्ण जंगल आहेत. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जावं. तर माझा तर दिवस एकदम जबरदस्त गेलेला आहे. तर मंडळी वाजलेले आहेत करेक्ट संध्याकाळचे 7:30 आणि कितीतरी दिवसानंतर, महिन्याने म्हटलं तरी चालेल, 1-2 महिन्यानंतर ब्लॉग चालवतोय संध्याकाळचा इव्हिनिंगला. सो जसं की तुम्ही बघितला त्या दिवशी आम्ही बोलत होतो की बकऱ्याची टुर्नामेंट आहे. तर आम्हाला तर भेटले कोंबडे. बकरा तर आमच्यापासून चुकलेला आहे. सो ती कोंबडी आम्ही आता ठेवून दिली होती 2 दिवस आणि आज बुधवार आहे. तर आज आम्ही करणार आहोत पार्टी, म्हणजे टीमची. आमच्या आता एवढी वर्ष झाली, 9 वर्ष, आम्ही टीमची पार्टी अशी शक्यतो केली नव्हती. एकदा केली होती, पण जसं की बोललो 3 मित्रांनी स्टार्ट केली होती, अतुल, मी आणि नितू. सो नितूच्या घरी गेले होते, नितू होता तेव्हा. सो आता नितू तर मुंबईला आहे. तर आता ही सेकंड पार्टी आहे आमची टीमची. सो ते कोंबडे आता आम्ही इकडे आता बनवणार आहोत. आणि कशा प्रकारे बनवतोय, कोण बनवतोय, आना येतोय आणि बाकीचे पण सगळे मित्र येत आहेत. सो जबरदस्त मजा येणार आहे. तर ब्लॉग अजिबात चुकू नका. सो बघूया आता किती वाजता येत आहेत. तर आता ते कटिंग वगैरे करून म्हणजे करायला घेऊन गेलेत वरती, आमच्याकडे स्टॉपवरती माळ बोलतात, तर तिकडे गेले दुकानावर. सो पटापट कटिंग वगैरे करून घेऊन येतील. तर आता उजेड इकडे कमी पडतो म्हणून मी इथे थांबलोय समोर लाईटच्या. सो बघूया किती वाजता येत आहेत. तोपर्यंत तर बाय बाय आना येतोय, तोपर्यंत आनाला भेटून घेतो आणि बघूया सगळ्या गोष्टींना किती वेळ लागतो आवरेपर्यंत. चूल बनवायची आणि भरपूर काय काय आहे. तर बाय करायला येतच होतो पण थांबलो. सो आता बाय. सो मंडळी फायनली वाजले 8:45 आणि आता किती वेळ झालाय तुम्हीच बघू शकताय. सो आता आम्ही इकडे बनवायला घेतोय आणि आना आलेला आहे. आना हाय कर. सो मंडळी पहिले तर कटिंग वगैरे करून घेतोय आणि कशा प्रकारे करतोय, काय करतोय, किती जण आहोत, काय बाहेर चूल वगैरे चालू आहे. तर चुलीकडे जाऊया नंतर. सो पहिला तर इकडे बनवून घेऊया, कटिंग वगैरे करून घेऊया आणि काय काय कशा प्रकारे बनवणार आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. सो लेट्स गो. तर सगळी महत्वाची जबाबदारी घेतलेली आहे अर्जुनने. अर्जुन अंगणे मॅन फ्रॉम मोर्दे आणि आना कुंभार मॅन फ्रॉम कुडा. सो आना वस्तूला आधार आणि आता एका कांद्याचं खडसं पाडतलच तुम्ही आता बघा फक्त. एका तुम्ही ओळखताय का माहिती नाही. So Anna, how you feel today? How you feel today? Sorry, today night, tonight. क्या बात है मंडळी. क्वालिटी भाई, क्वालिटी हॉटेल मॅनेजमेंट, एक नंबर क्वालिटी भाई. हो उभे लागते माना. आना कुमार असताना आमक भीती व्यवस्थित करा. ए तू करूचा तुका मी ना ती सांगत त्या दिवशी तुकाच करूचा. मी मदत करू गेले तुका, मी मदत करतले, सांगता करतले. मंडळी मस्करीचा पार्ट वेगळा. तर इकडे मी पण मदत करायला लागतो आता, नाहीतर मोबाईल घेऊनच बसेन. सो पटापट हे पण कटिंग करून घेऊया, टोमॅटो वगैरे. सो कशा प्रकारे कोण बनवते तर तुम्हाला दिसणारच आहे आणि त्याच्यासाठी वेळ लागेल. तो पटापट बनवून घेऊया. रडू नको रे. आना तू कोणचे डबल बार असतो सांग, कमेंट होती. वैभव सावंत बुवा. सो मंडळी तुमच्या कमेंटला अनुसरून आम्ही रिप्लाय करत आहोत. तर आना आहे वैभव सावंत बुवा. देवगडा किती वेळा गेलो? भरपूर. देवडा मार्गात गेलाय? देवडा मार्ग. तो होय ना, युट्यूबवर चेक करू शकता वैभव सावंत. सो मंडळी कांदा कटिंग वगैरे चालू आहे आतमध्ये आणि आम्ही आता बाहेर आलोय. सो आम्ही बनवतोय चूल. आता टोप तर इकडे आलेला आहे आणि चिरे वगैरे आम्ही घेऊन आलोय. सो आता इकडे पटापट जरा साफसफाई करतो आणि चूल वगैरे बनवून घेतो. अजून लाकडं गोळा करायची आहेत, भरपूर काम आहे अजून. सो अशा रानात थांबलोय आम्ही. साईडने तुम्हाला आता काय दिसणार नाही, एवढा मोबाईलच्या फ्लॅशला उजेड नाही. हा आना काय करूया. तर मंडळी फायनली चूल पण रेडी झालेली आहे आणि आता मी तिकडेच जाणार आहोत. तर चिकन वगैरे धुवून घेतोय. सो बंगला भेटलेला आहे आपल्याला इथेच. सो जरा फक्त आम्ही पाणी वगैरे यूज करतोय, बाकी सर्व बनवणार आहोत बाहेर.
ते शुभ आहे तर त्यांचे शेजारी आहे, तर शुभ वगैरे त्यांच्याकडे सांभाळायला असतो बंगला. सो त्याच्यामुळे इकडे आम्ही पटापट रेडी करून घेतोय. आणि हे झाल्यानंतर एवढं चिकन आहे ते बाजूला ठेवलेलं आहे. सो सामान तसा होता तो तसं. हा माझ्या आम्ही 3 कापलेलो होतो बरे होते असं मला वाटायला लागला. 3 किलोच पडला. हो तुला सांगले मग कमी पडत आला मग वाटलंच. आता काय नाही असं नाही. चला लेट्स गो. तर आता बाहेर जाऊया आणि चूल पेटवून घेऊया पटापट. लाकडं पण आलेली आहे. आणि कांदा अर्जुनने कापलेला आहे. टोमॅटो हा भुर्जीसाठी आनाने कापलेला आहे. टोमॅटो कशा प्रकारे काय बनवतात आना बनवणार आहे. मेन कुक आहे आना आणि अर्जुन. सो बाकीचा चिकन मसाल्याचे पॅकेट्स आहेत. आलं लसूण पेस्ट आहे. त्याच्यानंतर आपला रेड चिली पावडर, गगनगिरी मसाला आहे, गरम मसाला, हे आहे चिकन मसाला, हे मालवणी भातका मसाला आहे. सो लेट्स गो. जास्त वेळ नको काढूया. पाहुणे धावत आलेले आहेत. तर मंडळी फायनली चूल पण रेडी झालेली आहे आणि अशा प्रकारे केलेलं आहे अरेंजमेंट. आम्ही 2 चूल बनवल्यात. या सिमेंटच्या ब्रिक्स भेटल्या तिथे तर ते जोडलेलं आहे चिकनसाठी. आणि इकडे पहिला तर भात बनवतोय. भात आणि चिकन पाव वगैरे काही आणलेलं नाही. तर दादा आणि मी आहोत बाहेर. बाकीचे अर्जुन आणि आना आतमध्ये आहे. बाबू आणि लाकडं आणायला गेलेत. सगळे डिवाइड झालेले आहेत. एक ऋषी नाही फक्त आमच्यासोबत. आणि अमित नाही येणार ना. अमित आणि काय पत्त्या नाही येत आहेत का नाही. अक्षय खाऊ होता ना. अक्षय फोन मारू टाइमपास जातो मस्त. अनिकेत येतो का. आग मस्त पेटलेली आहे. आपले लाकूड थोडे येत आहेत आता लाकडं घेऊन. बघूया केवढी घेऊन आलेत लाकडं. आणि खूप दिवस चालला होता आउटडोअर पार्टी करायचा. तर आता आउटडोअर पार्टी केलेली आहे इकडे आम्ही म्हणजे स्टार्ट करतोय. लाकूड तळे आलेले आहेत. बस झाली. बघूया नंतर लागली तर आणि आणखी कसून आणलं. कोणत्या ह्याच्यासून आणलाय ते पारड्यात चोरून डायरेक्ट. वा शहरात मरे तुम्ही दादा मोठीच घाल. जर आग पेटली एकदा काय भेटी नाही आमका आधी पेटा नाही मरे. साधारण तिथं कोणतरी घे मोठी लाकडा. माझ्या मते पेटणारी आयता पेटायचा नाही वाटता. नको आता ती मालवत आधी चुकी पेटवून घेतो बारकी नंतर घालूया. नशीब ती आग पेटली आधी आमका. ह्याच्यामुळे पेटली त्यामुळे नाही तर आग कशीच पेटणार आहे. नाही पटापट अरेंजमेंट करून घेऊया आणि डायरेक्ट आता बनवायलाच घेऊया. जास्त वेळ काढत नको राहूया. ऑलरेडी टाइम झालेला आहे आम्हाला भरपूर. हे गरम सामान हल्लाय हा काय माहिती. असं त्याच्यात समाधान म्हणायचं. असं त्याच्यात समाधान म्हणायचं आणि गप राहायचं. एक बार आता धग घेऊ गाव तुला आता टेन्शन नाही. तशी आम्ही दर रविवारी पार्टी करू शकतो. बक्षीस मारायचा पार्टी करायची डायरेक्ट. ही आयडिया बरी आहे आता. सो मंडळी फायनली इकडे चिकनचं प्रिपरेशन करून घेतोय आणि ऑलरेडी किती 3 पॅकेट झाले ना. 3 पॅकेट लावून झालेली आहे आलं लसूण पेस्ट. आणि आता चौथा ऍड करतोय. तर एवढं चिकन आहे. मस्त प्रॉपर मिक्स करून घेतोय. अर्धा किलो कांदे आणि अर्धा किलो टोमॅटो. हो अर्धा किलो कांदे आणि अर्धा किलो टोमॅटो. सो मंडळी आम्हाला कांदे कमी पडलेले आहेत. तर आम्ही काय अनुभवी नाही त्याच्यामुळे बाजार आमचा माप चुकलेला आहे. सो आता इकडे त्याच्यामध्ये मीठ ऍड करून झालेलं आहे. आता मसाला ऍड करतोय. आणि कितीतरी वर्षानंतरची केलेली पहिली पार्टी ना अर्जुन. खूप वर्षानंतर. मी तू असताना एकदा बिर्याणी केलं माहिती आहे नितीनच्या घराकडे. हो दर्शनी होती तेव्हा.
आणि आता वाजलेले आहेत तरी 10:20 झालेली आहेत, तर अजून काही आमचं झालेला नाही कशातच. सो जेवायला 12 वाजणार आहेत 100%. फायनली चिकनचं आपलं मॅरिनेशन झालेलं आहे. याला तर थोडे वेळ ठेवून देऊया असंच आणि बाहेर जाऊया आता. सो मंडळी फायनली इकडे चिकन बनवायला स्टार्ट झालेला आहे आपला आणि इकडे राईस बनतोय ऑलरेडी. सो मी ब्लॉग चेक केलेला आहे, तर सुरुवातीचा आवाज जरा मध्ये मध्ये विचित्र आला आहे, तर हेडफोनच्या प्रॉब्लेममुळे तसं झालेला आहे, तो थोडा ॲडजस्ट करून घ्या. सो मंडळी हे आमचं साहित्य आहे, कांदा, मीठ, त्यानंतर इकडे मसाले आहेत, इकडे तेल आहे, इकडे चिकन आहे आणि शुभूकडे आहे टोमॅटो. अर्धा सेटअप असू दे, काय नाही. मी मला सगळ्यात मोठा घेतलाय, माझ्याकडे एकच जेवण अर्जुनने घेतलेला आहे. अर्जुनने सगळ्यात मोठं पॅकेट घेतलेलं आहे आला लसूणचा. मला वाटतं 1.5 किलोचा आहे ना, 1.5 किलोचा. सगळे दादाचे भाऊजी पण आलेले आहेत. आता आमच्याने काय होणार नव्हतं, सो त्यांना बोलवल्याशिवाय आम्हाला भाग नव्हता. तर आता इकडे बनवायला घेतोय, बघूया कशा प्रकारे बनते आणि काय. तर शेवटपर्यंत बघत राहा, नक्कीच मजा येणार आहे तुम्हाला ब्लॉग बघायला. सो फायनली मंडळी तेल गरम झालेलं आहे आणि आता आम्ही त्याच्यामध्ये कांदा टाकून झालेला आहे. फायनल मारू होई काय मारू होई मांजर दोरा तात ग्राउंड तुम्ही गेला पेट आम्ही नाही होत रुपये बरं मंडळी आज तुम्हाला इकडे सगळे मॅच वाले, तर मॅचच्या चर्चेशिवाय काय भेटणार नाही, सीझनच मॅचचा आहे. तर आणि हा पार्टी पण मॅचचीच आहे म्हणजे जवळ जवळ. ओके सांगशील तसा. आणि मंडळी इकडे फ्लेम आपली स्लो आहे, तर त्याच्यामुळे आता किती वेळ लागेल काय सांगू शकत नाही. आणि आग कर जरा. सो मंडळी फायनली आपला कांदा पण इकडे ब्राऊन झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता ऍड करतोय आलं लसूण पेस्ट. बघू शकता छान कलर आलेला आहे, अगदी जबरदस्त. हा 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 येलो फॅन्टॅस्टिक स्मेल. त्याच्यानंतर आता जबाबदारी घेतलेली आहे आम्ही आणि एकच झालो आलं लसूण आणि मंडळी आता ऍड करतोय त्याच्यामध्ये मसाला. आनंद घेतलेला आहे आगीचा कॉन्ट्रॅक्ट. इकडे दादा, इकडे भाऊजी, इकडे मी आहे आणि आम्हीच आता बनवतोय. कर्नर रोलू बाजू अर्जुन कर्नर रोलू बाजू खडे गेलो. खरंच कॉन्ट्रॅक्ट घेतलेला ना अर्जुन आणि याचा आता करतोय आम्ही. सो म्हणजे स्टेप बाय स्टेप फॉलो करत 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 आता आम्ही करणार आहोत. तर भाऊजी सांगितलं तसं आम्ही करणार आहोत. आता काय करायचं हो, टोमॅटो आणा ऍड टोमॅटो. मंडळी नेक्स्ट स्टेप ऍड टोमॅटो येलो. आणि आता भुर्जीचा टोमॅटो इकडे चिकन मध्ये आम्ही ऍड केलेला आहे. भुर्जीचा टोमॅटो चिकन मध्ये ऍड केलेला आहे. माइंड ब्लोईंग, आउटस्टँडिंग. वास जो येता ना कडक कडक म्हणजे एकदम कडक, एकदम जबरदस्त. काही दिसणार नाही. म्हणजे इकडे विषय झालाय तो म्हणजे फ्लेमचा. इकडे फ्लेम म्हणजे लाकडं भेटलीत आम्हाला, ती बाबूने घेऊन आली ती कच्ची लाकडं, तर त्याच्यामुळे आता इकडे आग पण भेटत नाही जोरात. आणि टोप घेतलेला आहे तो भात झालाय जास्त आणि टोप झालाय लहान, तर
सगळीकडे सगळी घाई घाई झालेली आहे आमची एकदम. काय आला इकडे भात वाढतोय पटापट. ये माका काय सांगलं फोटो कोणाक टाकू नको माझा व्हिडिओ. आना आगे पास कर तुझा गॅस नाही तर आता झाला मग त्याचा. अरे हा बघू खायचा बघू. आणि इकडे भात वाहणी चालू आहे. तुझा व्हिडिओ ना स्टेटस लायले ना. सो इकडे आता आग पटापट पेटवून घेतो मंडळी. हा पेटवता काय ना काय ता आग. आता काय करतो रे तू आज. फायर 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 आना वी वॉन्ट फायर वी वॉन्ट फायर. बघ पेटली. नो बघ नो व्हॉट आर यू डुईंग मॅन. हा डोळ्यातून दुख. माका अंगले टाकू नको. असं असता काय सांग फक्त असं असता काय भाई. लाकडा बघ किती आणलेली. हो टोप पलटी मारूया त्या साईडी. म्हणतो टोप त्या साईडी ठेवूया. सो मंडळी फायनली अर्जुन पण आलेला आहे आणि आता जबाबदारी घेतलेली आहे स्वतः मालक. तर इकडे चिकन ऍड करतोय आता. इकडे आना एकदम एक्साइटेड आहे आणि इकडे आनाने काय केलेलं आहे ते बघा. घाई घाई झालेली आहे. असू दे गरम गरम. हे एकदा माफ करून टाक. चुकीला माफी नाही. मुळदे टीमीत चुकीला माफी नाही पण आता जाऊन दे एकदा माफ कर. कोणाक सांगतो वन अँड ओनली लिंगेश्वर मुळदे. काय रे ना काय कुंभारवाडी ए आना कुंभार. आता आम्ही कुंभारवाडी लीग असलो आता. हा म्हणजे आता मोठा लीग आहे KPL कुंभारवाडी प्रीमियर लीग. इकडे आता टीम ऑप्शन कधी आता परवा. So मंडळी फायनली इकडे मेन प्रोसेसला लागलेला आहे आता चिकन बनवायला म्हणजे प्रोसेसिंगला. आता इकडे शिजत ठेवायचं आहे. ग्रेव्ही मध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि इकडे पूर्ण टीम आहे आमची दादा वगैरे सर्व. आणि इकडे संपूर्ण जंगल आहे तर जंगलामध्ये बनवतोय चिकन. दोघांचं भरलं ना. बघूया आता किती वेळ लागतोय याला. जास्त वेळ लागेल कारण गावठी आहे त्याच्यामुळे. आणि इकडे राईस आपला रेडी झालेला आहे. सो बनवतोय बिना वाटणाचा नाही रे ना बिना वाटणाचा बनवतो. याच्या आधी बनवलेलं ना कधी मग नाही म्हणा काय सांगतो इलो तेव्हा खूप वेळा बनवलं. हा अंग मरे पण करतोस मरे. हा खूप वेळा बनवलं. काय खूप वेळा बनवलंच. आता धग घेऊया ना तोपर्यंत आणि गजाले मारिया. आता मी आता किती वेळ लागतो तरी भाऊजी. तरी 20 मिनिटं. सो म्हणजे 20 मिनिटं लागते. 20 मिनिटं आम्ही टीमची चर्चा करूया खयचे प्लेअर घेऊचे काय तो सर. तुम्ही पण या जेवायला. जेवण झाल्यावर दाखवतो आता मंडळी. पण झालं आता खूप दिवस चालू होता आमचा बनवचा तर आता बनवलो फायनली. आणि बरे आधी टुर्नामेंट बकरो गाव नाही तो बरं आला तर शिजा किती वेळ लागतो असं काय माहिती काय रे. ती आणि कोण करता आमका येऊ नको म्हणा. देवाच्या मनात होतं कोंबडी कशी आणि उगाच बकरो हान होतो. आम्ही तो मारणार नसतो काय रे. आम्ही देणारच असतो तसं पण आमका बकरो भेटत तरी आम्ही देणारच असतो काय ना. आता मस्त पेटता. सो बघूया किती वेळ लागतोय बनायला. माहिती आहेत ना कोण खेळणार. सो ही आहे आमची मिनी पार्टी आता इकडे चालू आहे ती बघताय. शेफ दादा नाही रे बाबा चालू कर. काय म्हणतो काय करू. तू जे करू शकतोस आमच्यान काय जमा झालाय. आम्ही जमला तर खाऊ शकतो त्याच्यापेक्षा जास्त आमच्या नवसा नाही. इकडे कुठपर्यंत आलाय बघूया. तरी आता फायर चांगली पेटते मगाच्या पेक्षा फुल स्पीड मध्ये. कमी करावी लागली खरं तर आम्हाला. इकडे आम्ही कलेजी आणि भाजतोय निखाऱ्यावरती. फुल देवपाना जो फील घेतो काय रे हा ना. देवपाना जो फील घेतो फुल देवपाना जो फील. सगळ्यात टाक एका टायमाक
काय ह्या होती मोठी टाक मोठ्या चिमटा फुकता माझ्या हाती गावता होय ना झालो मध्ये आता जाता बरोबर दादा भात सेट मंडळी फायनली चिकन आपला रेडी झालेला आहे आणि आम्ही आता चाललोय आतमध्ये आता डायरेक्ट खायला जाऊया तरी वाजलेले आहेत मंडळी 11:40 झालेले आहेत सो लेट्स गो तर हे आम्हाला घर दिलंय तर शुभला पहिला धन्यवाद आणि त्याच्यानंतर घराचे ओनर आहेत त्यांना सुद्धा धन्यवाद आमच्याकडनं खरं तर ते ब्लॉग बघतायत आमचे व्ह्युअर्स आहेत आपले तर अशा प्रकारे झालेला आहे रेडी खमंग वास येतोय एकदम जबरदस्त आणि काय बोलू आणि काय नको सो बाबूने इकडे फर्स्ट टाइम जबाबदारी घेतलेली आहे काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय जबरदस्तीने काम दिलेलं आहे आणि इकडे हा तो राईस आहे बनवलेला टोपाच्या बाहेर गेला होता तर किती होता विचार करा टोप बघा आणि आम्ही बनवायला घेतलेलं ते बघा तर असून दे हा जरा कच्चा राईस आहे पण हा खरं तर खतरनाक वाटतोय बिर्याणी कोलम राईस सारखा दिसतो एकदम छोटा आहे जबरदस्त सो प्रत्येकाने आपापली जागा पकडा असा पण असतात असे बोलत बसा प्रत्येक बोलत बसा कोणी मागे पुढे बसायची काय गरज नाही भाऊजींका पहिला घ्या भाऊजींका काय करा आजच जेवचा 12च्या आधी काय विघ्नेश तो गुरुवार असा गुरुवार नाही एकादशी नाही तू खाना नाही एक दिवस हा ना बाहेरच बसून खाऊया एक दिवस ना आता जाऊ नये आता जरा जागा साफ करून टाइम नाही भेटा आपला कोलम राईस बाजू ठेव बरं लागतं राईस मिळा अर्जुन नावा कच्चा खाऊन बघ चालते खाऊ शकतो ना मी तोच घेते सुटसुटीत असा मस्त होय ना मी होत घेतले चला मंडळी सगळ्यांनी बसा पटापट ताट पुढे पुढे करा एकामेकाला फॉलो करा आपलं काय म्हणतात ते पास करा एकामेकाला पास करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला फॉलो करा या रे सगळ्यांनी या हा ना पास कर पुढे पास आम्ही दोघंच असू बाकी सगळे ना पास ए माझं द्रोण ह्यो काय शुभूचो मी वाटतं द्रोण तडेच ठेवून दिले वाटतं असत ना ए ना माका तो भातोय माका द्रोण होय माझा दाट माझा भात बस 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 द्रोण कोणतो मंडळी आपलं ताट आता रेडी होते इकडे आता फक्त आमटी घ्यायची शिल्लक राहिलेली आहे तर मंडळी या जेवायला फायनली जसं की तुम्ही आता बघितलं जेवण रेडी झालेलं आहे आणि सगळे जेवायला बसलोय अर्जुन इकडे वाढतोय सगळ्यांना पटापट एक जिम्मेदारी घेतलेली आहे आपल्या अंगावरती आणि आल्यापासूनच अतिशय उत्स्फूर्तपणे मैदानात तर काम करतो आणि इकडे पण आता काम करतोय काय रे आनंद जामच केला डोंगरात परतून टाकले सगळे बाहेरचे सगळे आता तासावून पिसून आनंद दिला ना रे मंडळी अशा प्रकारे आहे हे बनवलं होतं आम्ही सुका चिकन जसं की विदाऊट वाटणाचा तर हा तो रस्सा आहे टोमॅटो आणि ओनली कांदा वापरलेला आहे फक्त तर या जेवायला मंडळी फायनली घरी आलेलो आहोत आणि चिकन जबरदस्त झालेलं होतं आणि सगळ्यांनी एकदम मेहनतीने केलेलं आहे मस्करी तर चालूच होती कारण सगळे मित्र होते आणि क्रिकेटवाले होते सगळे सो जबरदस्त मजा आली आणि दुसरी गोष्ट तर सगळ्यांनी साफसफाई केली येता कारण त्यांनी घर दिलं तर क्लीन करून ठेवणं महत्त्वाचं होतं तर सगळी साफसफाई करून झाल्यानंतर आता निघालो आहे आणि वाजलेले आहेत करेक्ट आता 12:30 झालेले आहेत सो आता करणार आहे मी ब्लॉग एडिट त्याच्यामुळे जास्त काय ब्लॉग केलेलं नाही कारण पटापट साफसफाई करायला गेलो कारण ब्लॉग बनवत राहिलो तर साफसफाई करायला परत वेळ लागणार सो त्याच्यामुळे तर आता घरी आलो आहे आता झोपणारच आहे पण ब्लॉग एडिट करून झाल्यानंतर कारण सकाळी परत लवकर उठायचं आहे 8 वाजता
सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.